बा साधना भारी जोरस्कोतो हो आलोचन करता करता गळा येऊन पाहिले कळणी मक्का अयो देवा कसन सांगचे म्हाका ते बशक मन येनी तिगेला उल्लेतना कोपू बेजारू प्र ಒಟ್ಟುಟ್ಟು ಎತ್ತಸಿಲೆ मागीर सीरियल पळत नेवन कोण गेलो सीधा इल हाव पा देवा तुमका विषय कळल की म्हणून नवे मक्कंतू खात्रीदल्ले तुळसीन आमगे सुरेखलागी उल्लेशी अशा कारण साधनाची तिनेची का जबरदस्ती कोण दवरला पाप ते तुळसी कसं करची तिने अशान दुड्डू इदाई अशान संबंध इदाई म्हणताना तकडीन तू गिलतेद ना खंची चढ झडावणेत की तक मोल दिव कतीत नव्हतीन पाप आज सध्या परिस्थिती तिका तुडवा अगत्य मस्तच तशी दावू साधनान सांगील तिने ऐकू का तर साधनान आमगे सुरेखाल तोच कसला अशी जिद्द साधसीता म्हणून हा पूर्ती साधना काही सांगच्यात आहे ना ते बेबीन हिक कसन सांगला की बेबी असल म्हण हाव लेक्कनी असिला बा तेद नाही पण तामगेल वनमालन कसन की सांगले म्हणू हिने साको मैयाला सांगून विषय खई दुकून खईन गेल म्हणू तुम्ही प्रपळेला मो आत्ते पळायला रशी केला बा हा तीन कसन सांगले की हिन कसन अर्थ कोण घेतले की देवाक ಗೊತ್ತು ಅತ್ತಮ್ಗೆ ಸುರೇಖನ ಕಸನ್ ಖಬ್ಬರ್ದ ಮಣ್ಣು ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ರೀ ಕಸ ಸಂಚಿಕಿ ದೇವಾ ಮಾಯಿ ವಿಷಯ ಕಸ ಮಣ್ಣು ಕಳ್ಳಿಕ್ಕಿ ಹಾ ವಿಷಯ ಅರ್ಧಂಬರ್ಧ ಕಳ್ಳಾಗೋ ಸುರೇಖಾ ಕಸ ಮಣ್ಣು ಸಂಚಿ सांग तुळसी गोळो म्हण रडली गो पाप हे कंचे हाव स्वंत बुद्धीन करताना मक्का हुनूत का गोट दल्ला म्हण सांगली गो मारे ती तितले भितरी ही साधन आईल मागीर यानी उल्लाच दत्वे मागीर ता हे म्हणून नो हाव सिरियल पळोच असे म्हण पट्टी सांगून आईल गो मग ते बशक मन येनी गो तितले बेजार जाले अय्यो देवा हे कसन विचित्र मिगेला गुल्लोचनाज म्हणून तुळसीक भिवेला म्हणरी तांका मिगेलवर कसन द्वेष बा हाव कोणालागी कसन निष्ठुर दान उरले ना हाव बाहेर अप्रूप गेल्ल्यारी आम्ही 3 जण ಒಟ್ಟು होते आणि हावनी तुम्ही नवे देवस्थाना खैदा वच्चसले रे एकिकले हाव खै वचना साधारण पक्कने गेल्ल्यारी कोणा येत्र मिळा चंदू कोण उल्लेता बा कोणाल काम हे कोण अशी आमगेल तुळसीक भिवेला कसन बहे विचित्र नवे जीवन एक विचित्र नाही गो सुरेखा भाई कसन दत म्हणून आम कळना भाई कसले का आणि एक गडेन तो कसं दत म्हणून आमक कळना कंचकी एक नंबिकेत जीवन करतास ती कसं की मारे ती विचित्र हावशी सांगतो म्हणू बेजार कोर नका हे मनका मन आईल गो दला पूर्ती ग्याರಂಟಿ ना मागीर तू तांगेलागी निमगू चेकोरचे कर नका मग एक मनशाल वेरी डाऊट असको मिगेल प्रकार तन्नीची आमगेल तुळसीक अशी भिवेला उल्लोचनज म्हणू जबरदस्ती केला दलरी होई की नाही की म्हण पूर्ती गोत नाशी सांगचे कष्ट मारायती आता तुम्ही गेला सांगते तुम्ही कसं लाईक बित्तास ते तुम्ही सांगचे रे माका एक मनशाल वेरी डाऊट अस दलरी गोत नाशी आम्ही तांगल वेरी डाऊट करचे सम नाही म्हणू हावेन तरपल्या मिगेल प्रकार साधनಕ್ಕನची तुळसीक उल्लोचनज मिगेलग म्हण सांगला की म्हणू होई गो सुरेखा माका तिगेल वैरी डाऊट गो तीन कसं की अपार्थ लेखला तुगेल वैरी तीनेची हिका फोर्स करतस की कसं की गो आणि तू कसं लेख तिगेल वैरी डाऊट हा सुमार पण पळला साधनಕ್ಕ मिगेल तोंड पळैना हसलर हसना उल्लेलर सम उल्लेना बा ते दिसू तुळसील घराक हावनी गायना गेलतेत ना ती वेळ इलते हाव आमगेल घरा यो म्हणरी सम उल्लेनी कसले म्हणू गोत ना हावे तितले माती हुन कोण गेनी असं तिगेल स्वभाव तश दिसता म्हणू दलरी गायना लगी दुसरं लगी प्रचंड कोण उल्लेता मिगेला मात्र सम उल्लेना बा
तुमका आमगेले चढवले पेरेंट टीचर्स मीटिंग गेलतेत ना रस्तेर ही मेळलेली म्हणून तेत नाही तशीची साधनಕ್ಕನಿ ही ಒಟ್ಟು ಒತ್ತಸಿಲಿಂತ ಬಾ ಆ ಅಪ್ಪೆಲ್ ಕೂಡ್ಲೆ ತುಳಸಿ ಮಿಗಲ್ ದಿಕ್ಕನ್ ಪಳೆಯಲ್ಲಿ ವಾಪಸ್ ಮತ್ತೆ ಮುಳಗಂಗೆನ್ ಸೀದಾ ಚಮಕಲೆ ಬಾ तेदना मग सांशी डाऊट आयले जाल्यार हांव साधनक कसन केला म्हणून कसन ती अशी द्वेष साधसीत की बा पूर्ती आम्ही साधनक सांग तशी ना गो तिका कोणती कसं की म्हणला गो ते कसं की मारे ती तू दत्तना सांगता तू आणि मना घांगे नका ते बेबी ना कसं की सांगेल हिन कसं की अर्थ कोण घेतला गो कसं किती म्हणून कळताना आता कसं करच हा एक काम करता वनमाला निमगिता बेबी दवा मेळेल्वे कसने दवा उरलेल्वे म्हणून काणपुणी विषय मेळत की पळोवया नक्क माय नक्का ती नक्का तुम्ही ಹೊನ್ನಿಯ ನಿಮ್ಗುಚೆ ಹೊನ್ನಿನ ಬೇಬಿ ಮೈಯ ಸಂಚೆ ತೀನ್ ಸಾಕು ಮೈಯ ಸಂಚೆ ಶೀಚಿ ದೀಗ ರೂಂದ ಲಾಂಬ ದಾವನು ಕಡೆ ಮಿಗೆಲ್ ಗಳೆಕ ಸುತ್ತನ್ ಬಸ್ತಾ अप्पा एक पण दालेले पुरो आणि हाव दावनो ते चक्र सिरकून पळना जाल्यार हे अशी सोडचनच माई अशी सोड म्हणाली ती साधनक्क आनी कसने पुणी करात तिगेल मनान कसन अस हाव तिक कसन केला म्हणू एक पण नेरा उल्लनो समकोन घेऊ कहे होई गो सुरेखा हे अशी सोडचनच जाल्यार कसं करूयत देवान एक वाट सोदून देऊ का गो हो वनमालले फोन येईल गो लायदले उल्लैतन जागृती माई लाऊड स्पीकर अक्क घालाती हॅलो वनमाला आरामस को पता हा हा आरामसमा आमगेल घरान सगळे आरामसती थई पुरा जन आराम नवे होई को पता हम सगळे आरामस इत्त गो इतले वेळाक फोन केली तू हा काय ना गो माशीची फोन केले आजी बेबी माई येईल गो चिक्की तवळे इल्ती हे कसं की हरडी कस काय मुथई हरडीक वे हा हरीश मल्दवेल हरडीक होई गो पता हरीश अल्दवेल हरडीक हा हा चल्ले कडेची आमगेले बेबी माई कसं केला कस के ती थई येतस आमगेल रुक्करी कडगी सोडला गो 2 कडगी पेटेला हवे एक मर्त पजल घराक एक तुमकू गो आणि एक चारी आंबुली पेटेला गो अम्मा आणि हा थोडेची बिरंडी सॉल आणि एक चारी निप्पट पेटेला गो चेडवांक दी दलरी तुम्ही कोणे पुणी वचून घेऊन येऊ का मुगो पायी हरडी कस खई तशी दावनू मक्का त्याच्यावर दिसरापचे दायना हरडीके हरणा उठूच हांव वापस येत गो म्हणल्या तशी दावनू तुम्ही कोणेची मर्त पजल घरा वचून घेऊन येतात वेमा हा दायत गोपता आधी संजय वचनची घेऊन येता हा आणि सुरेख वटू वत्तती हा दायत गोमा आजी बेबी माई मेळते तुका भाई हरडिकेंतो खई उलोचदत सांग हा लायक दल गोपता खुशी दल्ले मक्का हो तुम्ही येऊन तो कडगी खायनी असिल्वे कडगी हा वई गो कडगी खायनी असिले आणि बेबी येतच नवे तिगेला गुलेलवरी दत्ता तुमगेल घरा समाचार प्रकळत नाही गो ताका मग भारी खुशी दल गोपता दायत गोम्मा फोन दवरता हा दायतम्मा आणि केदना पण इथं फोन करता हंगा गोतच ना तुका दाय दाय दवरता सकडांक निमगिल म्हण सांग देवानच वाट दाखवून दिल गो सुरेखा कशी पण कोरनो बेबीला गुल्लैता साधना कई बुद्धी सांगता ಎದ್ರ ಬಸ್ಕೊರನ್ನುಲ್ಲೆಲ್ಲರಿ ಪೂರ ಸಮದತ್ಕೋ ತುಮೆ ಯಾಮಿ ಗೆಲೊಟ್ಟೋ ಹಾವ ತಂಗೆಲ್ घराते तुमगे लोटेत माई बित्तर याना मक साधना कले चेक नमने भयं करता 4 जण लद्राक्तीन कसने मळ्ळरी मक तडसून घेवचे दायना तशी कसने दायना गो सुरेखा हा वस्त नवे आणि तू कसने चूकी कर निमण मेर कोणाक भिव का सांग नुतो या तुम्ही गेलोटो तुम्ही सांगचे होई तर साधनक्कलगी ಎದ್ರ ರಬ್ಬು ನಿಮ್ಗಿತ ಹಾವು ಕಸನ್ ಚೂಕ್ಕೆಲ್ಲ ಕಸಲೆ ತುಕ್ ಮಿಗೆಲ್ವರಿತ್ಲ ಕೋಪು ಮುಳ್ ನಿಮ್ಗಿತ ವೈ ಮೈ ಹಾವು ಚೂಕಿ ಕರ್ ನಿಮಳ್ ಮಗಿರಿ ಕಸಲೆ ಭಿವ್ ಕನವೆ दाय तुमगे लट्टू येत हावे मांगे लट्टू येत म्हण सांगल हावे
दलरी साधा नक्कल घरा वच्चक भईन करता तिक ಮಿಗೆಲ್ವೇದಿ ಕಸಲೆ ಕೋಪ್ ಮಣೋ ತುಮ್ಕುದವ ಗೊತ್ತಸ್ಕಿ ಗೊತ್ತಸ್ಲದ कोण कमेंट्स आणि ತಿಳಿಸಿಯತಿ ते तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करचक विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद.